वय वर्ष 74, शिक्षण जेमतेम चौथी पर्यंत, प्रकाशित पुस्तक 58, तर प्रकाशनाच्या वाटेवर 12 पुस्तक आणि 13 पुरस्कार। याही पलीकडे सांगायचं झाल्यास समाजसेवा, व्यसनमुक्ती, धार्मिक क्षेत्रात अविरत कार्य, एवढंच नाही तर झाडी बोली चळवळी, साहित्य सेवा सुद्धा, ही कामगिरी पाहून आपणास निश्चितच धक्का बसला असेल। मात्र कुठल्याही प्रकाश झोतामध्ये नाही असं बहुरंगी बहुढंगी व्यक्तिमत्व आहे साकोली तालुक्यातील उमरी येथील संत कवी डोमा कागते यांचं। सामान्यतः उच्च शिक्षण झालेला माणूस हा विद्वान असतो आणि अल्पशिक्षित माणूस कमी बुद्धीचा, असा अनेकांचा खरं तर समज आहे। मात्र हा समज काढून टाकायला भाग पाडणारी काही व्यक्ती हे आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यातीलच एक म्हणजे डोमा कागते। 2-4 पुस्तकं इकडून तिकडून प्रकाशित करून स्वतःला साहित्यिक, कवी आणि लेखक म्हणून मिरवणाऱ्यांवरती निश्चितच या सरस्वती पुत्रानं मात केली आहे। डोमाजी यांचं जेमतेम चौथी पर्यंत शिक्षण झालंय। भजनावली, लेख संग्रह, काव्य, कथा, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, अध्यात्म, वैचारिक यांच्यासारख्या विषयांवर आतापर्यंत तब्बल 58 पुस्तकं प्रकाशित झाली। 12 पुस्तकं प्रकाशनाच्या वाटेवर त्यांची आहेत। विविध क्षेत्रांमधून आतापर्यंत प्राप्त झालेले 13 पुरस्कार ही त्यांच्या साहित्य सेवेची पावती होय। संत कवी डोमा कागते यांच्या पुरस्कारांच्या यादीत साहित्य पुरस्कार, नारा शेंडे कथा, ग्रामदूत, समाजरत्न, समाजसेवक, साहित्य सेवा, समाज प्रबोधन, काव्यलेखन, उत्कृष्ट प्रबोधन, सुभाष तांदूरकर पुरस्कार, ज्येष्ठ नागरिक, संत लहरीभूषण पुरस्कार अशा कितीतरी पुरस्कारांचा समावेश आहे। सन 2010 मध्ये त्यांनी झाडी बोली साहित्यिक संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलं। झाडी बोली चळवळीमधील अनेक विद्वान साहित्यिक मंडळींची संगत डोमाजी यांना लाभली। धोतर कुर्ता आणि डोक्यावर पांढऱ्या टोपीवर फेटा अशा जुनाट पेहरावामध्ये ते आजही दिसतात। साधुवृत्तीनं अविरत लेखन आणि समाजसेवा करून त्यांच्या हातून लोकोत्तर कार्य हे होत आहे। 1975 पासून पत्नी इंदिराबाई यांच्या आग्रहामधून सुरू झालेला हा शब्द साधकाच्या लेखणीचा निर्मळ झरा आज 75 मध्ये पोहोचेपर्यंत अद्याप झुळझुळ वाहतोय। तर अशाच इंटरेस्टिंग बातम्या आणि व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचं फेसबुक पेज लाईक करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। संजय साठवणेसह शैलजा जोगल, लोकमत डिजिटल डेस्क, मुंबई।